घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला कर रडतो सुठाई ठर. आपण बघतो आम्ही रडतोय कशासाठी? आमच्या संसारासाठी. आम्ही झगडतोय कशासाठी? आमच्या संसारासाठी. आमची रात्रंदिवस तळमळ चालू आहे कशासाठी? आमच्याच प्रपंचासाठी. पण कधीच आमची तळमळ नाही भगवंताला पाहण्याची. ज्या दिवशी जीवाला ही आस लागेल त्या दिवशी मनुष्य जन्माचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. अहो, देवाची भक्ती करणं म्हणजे फार मोठी गोष्ट नाहीये आणि फार मोठी संकल्पना बी नाहीये आणि ती तेवढी सोपी गोष्ट पण नाहीये. मी असं का म्हंटल? अहो, देवाच्या भक्तीसाठी धन, पैसा, संपत्ती, वैभव यातलं काहीच लागत नाही. देवाला तर फक्त आणि फक्त निर्मळ हृदय लागतं, जे गंगेपेक्षाही शुद्ध आहे आणि तुळशीच्या पानापेक्षाही पवित्र आहे. अंतरीच घेतो गोडी लागते बरं. परंतु एक गोष्ट खरी सांगू आणि कटू सत्य आहे, आमची देवावर निष्ठाच नाहीये. काय म्हंटल मी? आमची देवावर निष्ठाच नाहीये. अहो, 33 कोटी लोकांची, 33 कोटी देवांची परंपरा असलेली भारत ही भूमी, पण यातला एकही देव तुम्हा आम्हाला परिचित नाही. 33 कोटी देवाला रोज पाया पडणारे आम्ही, पण यातला एकही देव उमगला नाही. रोज आमच्या देवाऱ्यामध्ये आम्ही सगळ्या देवांची पूजा करतो, पण त्यातल्या एकही देवावर आमचं प्रेम नाही, तेवढं शाश्वत सत्य. आज अयोध्येला लोक जातात, वृंदावनला लोक जातात, पंढरीच्या वाऱ्याही लोक करतात, पण त्यातले किती लोक देवावर प्रेम करतात? देवाची तुम्ही किती पूजा करता हे मॅटर करत नाही, तुम्ही देवावर किती प्रेम करता हे मॅटर करतो. दिवसभरात तुम्ही एकमेकाला शिव्या द्याल आणि सकाळी उठून देवाची पूजा कराल, याला म्हणावं का भक्ती? एका घरात रोज सख्या भावाची भांडणं आहेत आणि दुसऱ्या दिवशी त्याच देवाची काय भक्ती, याला भक्ती म्हणत नाहीत. समाजात राहत असताना तुम्ही समाजाची बांधिलकी कशी जपता यावर मॅटर करताना एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या देवाच्या निष्ठेबद्दल आपण बोलतो त्या देवाची निष्ठा आमची वारानुसार बदलत जाते. आम्ही अयोध्येला रामाला जोडून दिलं, आम्ही वृंदावनाला कृष्णापुरतं मर्यादित ठेवलं, पंढरपूर म्हटलं की आमच्या डोळ्यासमोर फक्त पांडुरंगच का यावा, आणि आम्ही गणपती बाप्पा म्हटलं की गणपती बाप्पाची अनेक देवस्थान आहेत. कोण गणपतीपुळ्याला जातं, कोण विनायकाला जातं, कोण पल्लाळेश्वराला जातं. मग मला सांगा, या प्रत्येक ठिकाणचा देव वेगळा आहे का? बरं, वेगळ्याची गोष्ट सोड, या प्रत्येक ठिकाणचा देव तुमची भावना वेगवेगळ्या प्रकारे ऐकतो का? तुम्ही इथं हात जोडले तर त्याला तिथं जात नाहीत का? हे प्रश्न आम्हाला पडत नाहीत. का पडत नाहीत? का या एकाच कारणासाठी पडत नाहीत, याच्यासाठी की या जगात लोक जे करतायत तेच आम्ही करतोय. कधीतरी एका देवावर निष्ठा ठेवून बघा. आमचं कसं असतं, सोमवार आले की आमचा देव बदलतो. कोणता असतो सोमवारी आपल्याकडे? शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे, त्याचे पाय माझे, त्याचे पाय माझे. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे, त्याचे पाय माझे, त्याचे पाय माझे. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय, जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितांबुजं तुंगमालिकां डमड्डमड्डमड्डमड्डिनादवड्डमर्वय चकार चंडतांडवं तणतुं श्रीय. सोमवारी आल्यावर आम्ही कोणाची भक्ती करतो? तुमच्याकडे महादेवाचीच करतात ना? आवाज येईना मला. तुमच्याकडे कोणत्या देवाची भक्ती करतात? आणि मंगळवार आल्यावर अनदी निर्गुण प्रगटली भवानी, अनदी निर्गुण प्रगटली भवानी, महिषासुर मर्दना लागली, महिषासुर मर्दना लागली, विघ्नतापती
मंगळवारी आमच्याकडे आईची पूजा करतात. आई गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदिनुते गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णनुते भगवती हे श्रीकंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्यक परदिनी शैलसुते रम्यक परदिनी शैलसुते. हो, मंगळवार आला की आम्ही आईची पूजा करतो. आई राजा, इकडून आवाजच नाही येते. आई राजा झालंय काय माहिती का, इथं आयांचीच गर्दी आहे आणि आयांचाच आवाज नाही. मंगळवार आलं की आम्हाला आई आठवते. सोमवार मंगळवार आई झाले, बाप झाले, बुधवार येतो आणि बुधवार आल्यावर बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भावे करावा विठ्ठल जीव भावे येणे तुझे म्हणे नाले हवने येणे तुझे म्हणे नाले हवने येणे सोचे म्हणे नाले हवने येणे सोचे म्हणे नाले हवने. हो, बोलावा विठ्ठल करावा विठ्ठल पहावा विठ्ठल जीव भावे. बुधवार आला की पांडुरंग परमात्म्याकडे आमची पावलं सहज वळतात. परत गुरुवार येतो आणि गुरुवारी हत्तीने हे देवाला राजीनामा. गुरुवार आला की आमची पावलं दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो सावळ्या मला भेट द्या हो सावळ्या मला भेट द्या हो दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. गुरुवार आला की दत्तरायाची आम्हाला आठवण येते. अजून एका देवाला आम्ही गुरुवार वाटून दिलाय. बरं, गुरुवार वाटून दिलाय स्वामी समर्थांना. स्वामी समर्थांची भक्ती आम्ही गुरुवारीच करतो. इतर दिवशी आम्ही पारायण करतो का? नाही करत. परत शुक्रवार येतो. शुक्रवार आले की परत डबल रिझर्वेशन आहे इकडं. एकदा मंगळवारी आणि एकदा परत शनिवारी येतो. शरण शरण हनुमंत काय भक्तीच्या जवान शरण शरण हनुमंत काय भक्तीच्या हो, शरण शरण हनुमंत. शनिवारी आले की आमची गर्दी मारुतीच्या मंदिरात असते. परत रविवार येतो आणि मागच्या 6 दिवसाच्या देवाला कोणीही विचारत नाही. रविवार आला की वारी माझ्या मल्हारीची वारी वारी माझ्या मल्हारीची वारी वारी माझ्या मल्हारीची वारी वारी माझ्या मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी वारी माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी. हो, 7 दिवसाचे 7 देव. आता माझा प्रश्न यातला तुमचा देव कुठला? कोणत्या देवावर आमचं प्रेम आहे? कोणता देव आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो? अहो, आम्ही एवढे मोठे झालो का हो? जगाच्या बापाला आम्ही वार वाटून द्यावा. ज्याने विश्वाची निर्मिती केली, जो विश्व चालवतो, त्यालाच वार वाटून द्यावं. आम्हाला एका दिवशी एवढ्या देवांची भक्ती करणं झालं नाही, म्हणून आम्ही प्रत्येक देवाला वार वाटून दिले. आमची निष्ठा असावी, एका कोणत्या तरी देवावर आमची निष्ठा असावी आणि एवढी निष्ठा असावी की आयुष्यात कोणतीही गोष्ट घडली
तरी माझा देव करेल ते माझ्या चांगल्यासाठीच करेल, ही भावना आणि ही भूमिका त्या देवाबद्दल असावी विठ्ठल. आणि ज्या दिवशी आपली निष्ठा त्या भगवंताच्या ठाई एकनिष्ठ होईल त्या दिवशी तुम्हा आम्हाला सुखाची प्राप्ती होईल. हेच महाराज अभंगाच्या पहिल्याचं